कापरा आवाज आणि थकलेलं शरीर असताना राऊत नित्यनियमाने आलेत आणि नेहमीप्रमाणेच बोललेत. सुट्टीवर जाण्यापूर्वी संजय राऊतांची ही अखेरची पत्रकार परिषद. आता यानंतर राऊत थेट नवीन वर्षातच सामाजिक आयुष्यात दिसतील. राऊतांच्या याच पत्रकार परिषदेत त्यांचा कापरा आवाज आणि थकलेलं शरीर स्पष्ट दिसत होतं. विरोधकांना फैलावर घेणारे राऊत यावेळी थोडे थकलेले दिसत होते. तुम्हीच पहा. पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन केलं, काही पुरावे दिले. तसंच आज मनसेचाही मेळावा होतो आहे आणि मत चोरी संदर्भात एक खळबळजनक सादरीकरण केलं जाणार आहे अशी माहिती नाही. विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरे यांनी एक विधान केलं होतं, जे आम्ही केलं, की मतं जातात कुठे, मतं गेली कुठे. आणि नक्कीच राज ठाकरे त्या संदर्भात काही वेगळी माहिती देणार असतील तर निवडणूक आयोगाला गांभीर्याने विचार करावा लागेल. आदित्य ठाकरे यांनी वरळीच्या एका मतदारसंघातली दुबार मतदार, बोगस मतदार, मृत मतदार या संदर्भातला पर्दाफाश केला. राहुल गांधींनी तर देशभरातल्या मतदार यादीतल्या घोटाळ्यांचा पर्दाफाश केला. आता राज ठाकरे त्यांच्या पद्धतीनं जर काही वेगळी माहिती समोर आणत असतील तर त्याकडे गांभीर्यानं पाहावं लागेल. आणखी एक विषय होता की जे आंदोलन सुरू आहे शेतकरी कर्जमाफी आणि अनेक मुद्द्यांसंदर्भात बच्चूकडूंचं मुख्यमंत्र्यांनी चर्चेची तयारी दर्शवली. आज मुंबईत बच्चूकडूंची चर्चा होणार आहे आणि त्यानंतर आंदोलनाची पुढची दिशा बच्चूकडू जाहीर करतील. दरम्यान जरांगे पाटलांनी आंदोलनाला पाठिंबा दिलाय, ते स्वतः नागपुरात आहे. तर जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही याची बच्चू कडूंची भूमिका आहे. ठीक आहे, बच्चू कडू हे लढवय्ये नेते आहेत. मनोज जरांगे पाटील हे मुंबईतून आपल्या मागण्या मान्य करून परत गेले. बच्चू कडूंना यश मिळालं 7-12 कोरा करण्यासंदर्भात तर आम्ही नक्कीच स्वागत करू. कारण 7-12 कोरा ही संकल्पना आणि संज्ञा शिवसेनेची, उद्धव ठाकरे साहेबांची, की 7-12 कोरा झालाच पाहिजे. यासाठी आम्ही सातत्यानं संघर्ष करतोय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यासाठी कर्जमाफीही केली आणि आताही त्या पद्धतीनं कर्जमाफी व्हावी ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. डोनाल्ड ट्रम्प यांचं कार्ड बनवलं रोहित पाटलांवर गुन्हा दाखल झाला. ठीक आहे. आणखी एक विषय आहे की मुंबई क्रिकेटच्या राजकारणात शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस अशी युती बघायला मिळते. काल जी एमसीए संदर्भातली बैठक झाली त्यातही पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकुशलतेचं कौतुक केलेलं आहे. एक लक्षात घ्या की हा क्रिकेटचा विषय आहे. त्यात राजकारणी घुसलेले आहेत. एकेकाळी मुंबईतले उत्तम क्रिकेटपटू आणि क्रिकेट क्षेत्रातले प्रशासक हे एमसीएच्या बोर्डावर आले होते. गेल्या काही काळामध्ये एमसीए किंवा क्रिकेटचा जो काही बिझनेस किंवा व्यापार झालेला त्याच्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की क्रिकेटच्या या खेळामध्ये म्हणजे पडद्यामागच्या खेळ, मैदानाबाहेरच्या खेळामध्ये आपण सहभागी व्हावं. एक मात्र नक्की, भारतीय क्रिकेटला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम शरद पवारांनी केलं. त्यानंतर अनेकांचे डोळे त्या एमसीएकडे वळले. IPL असेल, इतर काही गोष्टी असतील. भारतीय जनता पक्षाचा आणि एमसीएचा कधी फार संबंध आला नव्हता. तो गेल्या 3-4 वर्षापासून यायला लागला. प्रत्येकाला मुंबई क्रिकेट बोर्डावर जायचे आहे. ते गेल्यामुळे क्रिकेटचं काय कल्याण होणार आहे मला माहित नाही. प्रत्येक पक्षाला वाटतंय की मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजे ऑल पार्टी बोर्ड आहे. आमच्या पक्षाच्या घ्या, त्यांच्या पक्षाच्या घ्या, मग आमचे 2 घ्या. त्या बोर्डावर ऑल पार्टी डिलिव्हरी 100%. मी आज पक्षाचा संबंध तसा डायरेक्ट मानत नाही, पण प्रत्येकाला वाटतं की मी तिथे पाहिजे. चला, थँक्यू. कल आपल्या गाड़ी
देखिए 1 नवंबर को चुनाव आयोग के खिलाफ मुंबई में ऑल पार्टी सब पक्षीय एक रैली होगी, मोर्चा होगा, आंदोलन होगा। उसमें सभी पार्टी के नेतागण उपस्थित रहेंगे। शरद पवार साहब रहेंगे, उद्धव ठाकरे जी रहेंगे, राज ठाकरे जी रहेंगे, एनसीपी के शशिकांत शिंदे जी रहेंगे, लेफ्ट पार्टी के सभी नेतागण रहेंगे और हम दिल्ली को दिखाएंगे कि आपने जो घोटाला किया है वो महाराष्ट्र में हम होने नहीं देंगे। आज एक ऑल पार्टी मीटिंग है YB चौहान सेंटर